नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण दिवाळी स्पेशल गोड शंकरपाळे बघणार आहोत। त्यासाठी इथे मी वजनी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे। इथे 1 वाटी तूप आहे, 1 वाटी साखर आहे आणि 1 वाटी दूध आहे। तर हे साधारण 125 ग्रॅम आहे ही वाटी माझी। तर आपण ह्याच्यामध्ये साधारण अर्धा किलो मैदा बसतो, पण वाटी जर कमी जास्ती झाली तर हेही प्रमाण सारखं घ्या फक्त। आणि आपण चिमूटभर मीठ घेणार आहोत। आता आपण दूध आणि साखर हे पहिले फेसून घेऊया आणि मग तूप त्याच्यामध्ये टाकूया। इथे मी साखर घातली आहे आणि हे दूध घातलंय। आपण अगदी कोंबट गरम करून घेणार आहोत, मग परातीमध्ये फेसून घेऊ। हे हलकं गरम करून घेते। आपण दुधामध्ये साखर टाकली आहे, ते हलकं गरम करून घेणार आहोत फक्त साखर विरघळल्यानंतर। आणि आपण आता हे परातीमध्ये ओतून घेऊया। साखर विरघळली आहे, आता आपण हे परातीत काढून घेऊ। साखर विरघळली आहे, आपण हे ओतून घेऊ आणि याच्यातच तूप गरम करून घेऊया। थोडंसं पातळ करून घ्यायचंय। गॅस बंद करते। हे आपण आता दुधात घालूया। आपण हे हाताने चांगलं फेसणार आहोत, गरम आहे। थोडं गार झाल्यावर आपण चांगलं फेसून घेऊ। हे आपलं चांगलं आपण मिक्स केलंय, फेसून घ्यायचं हे चांगलं। चमच्याने काय एवढं नीट फेसलं जात नाही, म्हणून मी हाताने फेसते। मला असं वाटत असेल तर तुम्ही चमच्याने पण फेसू शकता। हे फेसल्यामुळे तूप आणि दूध थोडं हलकं होतं, त्यामुळे मैदा पण हलका होईल। तर आपण आता त्याच्यात साधारण मावेल तसा घालायचा आपल्याला मैदा, पण अंदाजे साधारण अर्धा किलो बसतोच। जर आपल्याला 1 किलोचे करायचे असेल तर हे प्रमाण दुप्पट करायचं। मैदा एकदम घालू नका, कधी कधी आपलं दुधाचं आणि तुपाचं जर प्रमाण मागे थोडं कमी जास्ती झालं तर मग उगाच अडचण होते, त्यामुळे थोडा थोडा घाला। पूर्ण त्याच्यामध्ये आपला अर्धा किलो मैदा बसलाय। आपण हा साधारण अर्धा तास तरी याला झाकून ठेवूया। आपल्याला घट्टच मळायचंय, तर आपण हे अर्धा तास झाकून ठेवूया। इथे आपण गोळा आपला अर्धा 1 तास झालेला आहे मुरून। आता आपण याची पोळी लाटून घेऊया।
त्याला पोळी जाडीच लाटायची आहे. इथे आपली पोळी लाटून झाली आहे. आता आपण याचे आपल्याला आवडतील त्याप्रमाणे आपण शंकरपाळ्या कापून घेऊया. इथे आपण आता दुसरी पोळी घेतली आहे आणि ती पण लाटून कापून घेऊया. आपल्याला जाडच ठेवायचे त्यामुळे मी एवढीच लाटते. इकडे मी गॅसवरती तूप तापत ठेवले. तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता, काही हरकत नाही, पण गोड पदार्थ शक्यतो तुपात तळला तर जास्त छान लागतो. इथे मी चौकोनी कापतीये. तुम्ही शंकरपाळ्याचा पण आकार देऊ शकता. आपलं तूप तापलेलं आहे. आपण आता हे जे झाले ते तळून घेऊया. गॅस बारीकच ठेवा कारण छान खरपूस तळले जातील ते. आपले शंकरपाळे तळून झालेले आहेत. आपण काढून घेऊया. आपण असेच आता हे बाकीचे पण तळून घेऊया. इथे आपले शंकरपाळे तळून झालेले, खूप खुसखुशीत झाले, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त झालेले आहेत, तोंडात विरघळतात. तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसेच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.